पितर देवताय नमः। ओम श्री गणेश देवताय नमः। ओम श्री कुल देवताय नमः। ओम श्री गुरु देवताय नमः। ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः। शिवशनाथ मित्रांनो, मी कळप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे। माझ्या धर्म कर्म चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे। मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या सागरीत आज मी आपणास नारळी पौर्णिमा संबंधी काही महत्त्वाचे संदेश देणार आहे। तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा। मित्रांनो, या 2021 सालची नारळी पौर्णिमा उद्या रविवार दिनांक 22 ऑगस्ट रोजी आहे। सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत पौर्णिमा तिथी असणार आहे। मित्रांनो, उद्याचा राहूकाळ 4:30 ते 6 वाजेपर्यंत आहे। या काळात शक्यतो धार्मिक विधी टाळावा। मित्रांनो, नारळी पौर्णिमा सण बहुतेक करून समुद्र किनारी राहणारे व समुद्रातील जलसंपत्तीचा व्यवसाय करणारे लोक साजरे करतात। या सर्वांना नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा। मित्रांनो, पण ज्यांचा या व्यवसायाशी संबंध नाही व समुद्रालगत जे लोक राहत नाहीत त्यांनी देखील हा नारळी पौर्णिमा सण अवश्य साजरा करावा, पण थोड्या वेगळ्या स्वरूपात। पण हमखास आपल्या नावे पुण्य जमा करणारा हा मार्ग आहे। मित्रांनो, या शुभ मुहूर्तावर आपल्याला काही संकल्प करायचे आहेत। असे कोणते संकल्प आहेत जे आपल्या जीवनात आमूलाग्र बदल घडवणार आहेत? भक्ती मार्ग दाखवणारे, ईश्वर प्राप्तीचा मार्ग दाखवणारे आहेत ते आता आपण पाहूया। आपली धरती माता 70% पाण्याने व्यापलेली आहे, तसेच आपले शरीरात देखील तेवढेच पाणी आहे। मित्रांनो, या पाण्याचा दुष्काळ धरतीवर सर्व सजीवांचा जीव घेणारा ठरतो, तर याच पाण्याचा सुकाळ देखील रौद्ररूप धारण करून सर्व जीवांना प्राणघातक हानिकारक ठरू शकतो। याचे ताजे उदाहरण म्हणजे कोकण व इतर ठिकाणी महाराष्ट्रात होणारा सध्याचा जलप्रलय पहा। जलप्रकोपाने संपत्ती हानी तर झालीच, पण जीवित हानी देखील झाली। मित्रांनो, जल हे पंचमहाभूतापैकी एक आहे, हे विसरता कामा नये। सृष्टी निर्मितीच्या वेळेस या पंचमहाभूतांची निर्मिती होते, शेवटी जीव सृष्टी निर्माण झाली। आकाश, वायू, अग्नि असे एकमेकातून ते एकमेक असे पंचमहाभूते तयार झाले, पृथ्वी आणि जल। सृष्टी निर्माण त्रिदेवापासून होते, मग आपण या त्रिदेवतांना शरण गेलो तर हे पंचमहाभूत आपल्या काबूत येणार नाहीत, नियंत्रणात येणार नाहीत, पण त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल। ते आपल्याला जास्त त्रासदायक ठरणार नाहीत, कारण तेही एक देवतांचे स्वरूप आहे। पंचमहाभूतापासून आपले संरक्षण हमखास होणार। मित्रांनो, आणि आपल्या प्रारब्धातच पंचमहाभूते आपला कर्दनकाळ ठरणार असेल तर ईश्वर देखील हतबल होणारा ठरेल। तेव्हा या नारळी पौर्णिमानिमित्त आपण जल महाभूतापासून स्वतःचे संरक्षण कसे करू शकतो याचा विचार करूया। आपल्यावर कुणाचा विश्वास नसेल तर संकल्प सोडूनच क्रियमान कर्मात सुधार आणूया। मित्रांनो, संकल्पासाठी आपण माझा संकल्पाचा व पंचांगाचा व्हिडिओ पाहावा। मित्रांनो, आता संकल्प करूया। काय संकल्प आहे? पहिला संकल्प असा आहे, आज लक्ष्मीनारायणची पूजा विधिवत करावी। मित्रांनो, जलसागरात शेष नागशय्येवर बहुडलेले नारायण व त्यांचे पाय दाबत असलेली लक्ष्मी असा फोटो असावा, मूर्ती नाही। किंवा दर पौर्णिमेनिमित्त सत्यनारायण वा वरदा शंकराची पूजा घालावी, उद्याच्याही पौर्णिमात ती घालायची आहे। भगवान विष्णू चातुर्मासात निद्रावस्थेत राहतील असे कर्मकांड करा, त्यांच्या निद्रेत व्यत्यय आणू नका, हा दुसरा नियम झाला। रोज कलश स्थापना करावी, वरुण अर्थात जलदेवता पूजा होते, हा तिसरा नियम। चौथा नियम, आपल्या जीवनात पाण्याचा अपव्यय टाळा, पाण्याचा दुरुपयोग करू नका, पाण्याची बचत करा, पाण्यावर नियंत्रण ठेवा। मित्रांनो, गेल्या 2-3 महिन्यापासून खवळलेला समुद्र शांत व्हावा म्हणून व जलसंपत्ती विक्रीचा व्यवसाय आमचा परत नव्या जोमाने लवकर सुरू व्हावा म्हणून जलसागराची पूजा जलसागरावर अवलंबून असलेले लोक करतात।
जलसागराची पूजा करून वाहत्या प्रवाहात श्रीफळ अर्पण करतात. श्रीफळ म्हणजे लक्ष्मी. या लक्ष्मीद्वारे भगवान विष्णूला शांत होण्यास विनंती प्रार्थना केली जाते. मित्रांनो, हा पाचवा संकल्प वा नियम. सहावा संकल्प असा आहे, इतर सर्वसामान्य जनतेनेही समुद्रात वा इतर कोणत्याही नैसर्गिक वाहत्या स्वच्छ जलप्रवाहात असा नारळ पूजा करून सोडावा. पाण्यात कणकेचे बारीक गोळ्या टाकून जलजीवितांचा तो आहार ठरतो. मित्रांनो, सातवा संकल्प, कोणताही नैसर्गिक जलसाठा कोणत्याही प्रकारे माझ्याकडून किंवा मी गलिच्छ करणार नाही. आठवा संकल्प, जलसंपत्तीचा आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार वापर करा. धर्मबाह्य वर्तन कदापि करू नका. मित्रांनो, नववा संकल्प, पाण्यातील कोणत्याही जीवाची हत्या करू नका. उलट त्यांना जीवदान द्या, त्यांची जोपासना करा. मित्रांनो, अहिंसा हा भक्तिमार्गाचा पाया आहे. अहिंसा परमो धर्म हा. स्वतः जगा व इतरांनाही जगू द्या. हा संदेश आपण स्वतः जगा तो आचरणात आणा. सर्व देवतावर विधिवत जलाभिषेक करा. सर्व शिवमंदिरात शिवलिंगावर 24 तास जलधारा पडण्याची कायमस्वरूपी व्यवस्था करा. महादेवाचा क्रोध शांत करा. मित्रांनो, हा 11वा संकल्प आहे. 12वा संकल्प, भगवान विष्णूचा मत्स्यावतार लक्षात घेऊन मासेमारीला पर्यायी इतर व्यवसाय व नोकरीला प्राधान्य द्या. मित्रांनो, अशी सुरुवात करा, म्हणजे समोरच्या येणाऱ्या पिढीला ती परंपरा ठरेल. 13वा संकल्प, मित्रांनो, तहानलेल्या कोणत्याही प्राणी मात्रांना प्यायला पाणी मिळेल अशी पाण्याची कायमस्वरूपी व्यवस्था करा. 14वा नियम, मित्रांनो, शुद्ध ताजे गोड स्वच्छ पाणी लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करा. व्यवसाय नाही. 15वा नियम, मित्रांनो, आज नारळी पौर्णिमेनिमित्त नारळी भात करायला मात्र विसरू नका. देवतांना महानैवेद्य दाखवून आनंदाने तो सर्व कुटुंबासह ग्रहण करा. 16वा आणि शेवटचा संकल्प असा आहे, मित्रांनो, आपल्या राज्याला देशाला धनहीन करण्यापेक्षा धनवान करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, लोकांच्या दयेला पात्र ठरण्यापेक्षा इतरांवर दया करा. असेच कर्मकांड आपल्या हातून होत अशी शिवचरणी प्रार्थना व विनंती. मित्रांनो, कारण आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद. मित्रांनो, आजचा हा नारळी पौर्णिमा संबंधीचा व्हिडिओ मी येथेच संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे धर्मकर्म चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा. मित्रांनो, आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद. मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम शिव महादेव.